नमस्कार, मी आशिष पवार। नमस्कार महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे। एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। पत्रकार दिनानिमित्त नांदेडमध्ये पत्रकारांच्या विविध संघटनेच्या संयुक्त विद्यमाने पुरस्कार वितरण सोहळा संपन्न। मीमांसा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, पत्रकार प्रेस परिषद भारत, ह्युमन राईट्स फाउंडेशन, दैनिक समीक्षा व मंथन क्रिएटिव्ह ग्रुप नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिनानिमित्त विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता। त्यावेळी वेगवेगळ्या माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांचा व सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मानचिन्ह व प्रशस्ती पत्र देऊन गौरव करण्यात आला। यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राजाध्यक्ष राजा माने हे होते। सिर्फ क्या करते हैं, फोटोग्राफर व प्रेस वाले को बुला लेते हैं, झाड़ू लिए और जो है उसके 12 लाख का बिल बन गया। ये हम करदाता है साहब, हम प्रेस वाले साहब करदाता भी है, तो बड़े दुख है। और यहाँ पर जो है आज यहाँ पर राजा माने साहब का या प्रश्नाचं उत्तर आपले मित्र ही देणार नाही, किंवा या प्रश्नाचं उत्तर ज्यांच्या आपण बातम्या छापतो तेही देणार नाही, तर या प्रश्नाचं उत्तर पत्रकार मित्रांनो आपणच शोधावं लागेल। आणि स्वयंशिस्त, स्वयं म्हणजे स्वतःची आचारसंहिता, कुठलीही संघटना असो, पत्रकारांची कुठलीही संघटना असो, कुठलंही दैनिक असो, कुठलंही या महाराष्ट्रात चालू झालं। पहिला मुकपट हा या महाराष्ट्रामध्ये चालू झाला। खूप चांगल्या पद्धतीचं साहित्य या महाराष्ट्रात ज्ञानेश्वरांच्या काळापासून, माईम भट्टांच्या काळापासून, चक्रधरांच्या काळापासून चालू झालं। ही खूप मोठी अभूतपूर्व अशी परंपरा आहे। या देशामध्ये फक्त दोनच राज्यांना असा हा बहुमान लाभलेला आहे, एक म्हणजे महाराष्ट्र आणि दुसरं म्हणजे बंगाल। इतर राज्य काय तेवढी नशीबवान राहिली नाही। आणि या अशा वैभवशाली महाराष्ट्रात जेव्हा सर्व धर्म समानतेचा, समान स्त्री पुरुष यांचा, सर्वांसाठी एक कायदा, कायद्यापुढे सर्व समान, सर्व ही परमेश्वराची लेकर, सर्व धर्मामध्ये प्रेम आणि शांतीचा संदेश, सर्व जे काही नेते आहेत या नेत्यांच्या मध्ये समाज सुधारण्याची कळवळ, तुकाराम महाराजांचं फक्त इथे एक लक्षात आलं म्हणून सांगतो की बुडते हे जन न देखे डोळा, येतो कळवळा म्हणून। हा जो कळवळा जो काही आहे, हा कळवळा या प्रत्येक संतांच्या आणि नेत्याच्या अंगी होता, म्हणून आजचा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे। व्यंकटेश वाकोडकरसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र।